विचार सगळ्यांनी बोट ठेवायचा असा. हां सगळ्यांनी आणि हा बघ आत्मा येईल का त्या तू कधी मेलय आणि कसा मेलय ह्या विचारता कामा नाही. नाही त्या कदा काही विचारल्यात तर ती हळद रवतली आणि ह्या बॉट ह्याच्या वेळेला काढता कामा नाही. विचार बॉट काढल्या तर आत्मा हळद रवतली. समजला? त्याला सुरू करूया. हे व्यवस्थित लिहून घ्या. चला ते सगळ्यांनी बॉट ठेवायच्या आणि म्हणा चांगली आत्मा ये, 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 चांगली आत्मा ये. मी प्रश्न विचारते. आत्मा तुझं नाव काय? नेहा. आत्माचं नाव नेहा असं. आता काय विचारू शकतो आपण? हो. उत्तर तिथला होय. नक्की? होय. माझं लगीन ह्या वर्षी होतं ना. अरे विचारू काय आता? नाही नाही. मी एक विचारू. विचार. माझ्या गर्लफ्रेंडचं नाव काय? अरे त्याला नाही सांगायचं असं. म्हणजे त्याला माहीत नसतं. नाही त्याला सांगायचंच नाही असं. त्याची नसतली ती. अरे त्याला नाही सांगायचं असं. हो केलं त्याला सांगायचंच नाही असं. तू विचार. तू विचार. तू विचार. म्हाका जॉब गावतो रे गो. तेव्हा सुद्धा होतं बेरोजगार. बिझनेस विचार. मग कसलो विचारू? बिझनेस करू घ्यायचा. हां बिझनेस. हां मग मी बिझनेस करू. हे आता मी विचारते. एमआरआयचं शेअर वाढतो का नाही? येस. अजून बा नाही एमआरआयचं 1 लाखाचं आहे. सेट नको एमआरआय 1 लाखाचं. आणि कोणाचा काय प्रश्न आला? हे माझं काय कुर्ले किती गावते? किती गावतले काय होतं? हां उद्या हे कुर्ले गेलो त्या का कुर्ले गावतले काय नाही? किती गावतले? आणि मी गेलो तर माका किती गावतले? तीन सांभाळ होता.
ठीक आहे झपक जा कोण नाही नाही मी नाही. अरे आम्ही बॉट काढू शकतो ना झपक जा नाही नाही. जा ए तिरका था गेल्या रात्रीचे 12 वाजले तू अधिक भेटते वया मेरे पाऊस किती पडता मला काय म्हणतो कुठले दिले हो ए काय करता अरे हो प्लॅनचेट गेम असा काय सांगतात का हो हो बस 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 या मग तुझा काही विचारूचा होय माझा विचारूचा काय काय उद्या काय येतं ना फिट सांग एक 500 नाही 1000 रुपये आहेत एक विचार आत्मा उद्या फिट काय आहे त्याला 7 यस परवा जायचं ना आत्मा परवा काय आहे त्याला यस 27 मग येरवा जाऊन विचारून टाक यरवा काय आहे त्याला अरे त्याला सांगायचं नाही सांगायचं नाही चिडला वाटतं हो अरे डोंगी ए काय जर मुतक झाला जाऊन येतोय काय तुम्ही जर चालू करूया होय हा हो आणि कोणाचं काय नाही माझा काय आहे? आम्ही कधी मरतलो टी वाय टुडे म्हणजे आज येस कर ना कधी गावतो कधी गावतो पंप आहे का विचार ना माझ्याकडे तुझा काही विचारूचा होय माझा विचारूचा काय काय पोरा गावणार दुसरा ॲक्शन ए तरी काय म्हणा इतक्या रातची 12 वाजता ती काय अरे मी पण आहे ना बस ॲक्शन ए तरी काय म्हणा इतक्या रातची तुला ते काम ॲक्शन ह्यो पण नाचता नाचतंय कोणतरी हे असं काय नाचता तू
हे म्हणे बोल मरी परत ऍक्शन कुर्ली केली वाटतं कुर्ली केली